SK Enterprises, Residential and Industrial Solar Electricity Solution, Wari One with the Sun, Authorized Wari Franchisee, One Stop Solar Solution. भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284 चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405 970002 आणि 9405 970005. मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने दोडामार्ग तालुका शिवसेना पक्षासाठी उपलब्ध झालेल्या रुग्णवाहिकेचं लोकार्पण शनिवारी शिवसेना पदाधिकारी यांनी येथील पिंपळेश्वर चौकात केलं. ही रुग्णवाहिका शिवसेना जरी लोकार्पण करत असली तरी संपूर्ण तालुक्यातील रुग्णसेवेसाठी उपलब्ध असेल अशी माहिती तालुकाध्यक्ष गणेश प्रसाद गौस यांनी दिली. दोडामार्ग तालुक्यामध्ये शासकीय ॲम्ब्युलन्स दीपक भाईंनी या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात दिलेल्या होत्या, परंतु ज्यावेळी इमर्जन्सी परिस्थिती निर्माण होते, ज्यावेळी 108 उपलब्ध नव्हती, त्यावेळी दोडामार्ग तालुक्यामध्ये खाजगी ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. यासाठी गेले 2-3 महिने आम्ही सर्व पदाधिकारी दीपक भाईंच्या पाठी लागून दीपक भाईंना विनंती केली की दोडामार्ग तालुक्यासाठी तुम्ही स्वतंत्र अशी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या. आणि त्या विनंतीला मान देऊन दीपक भाईंनी या ठिकाणी आमच्या दोडामार्ग तालुका शिवसेना पक्षाला या ठिकाणी आपल्या वैयक्तिक ह्याच्यातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेली आहे. आणि ही ॲम्ब्युलन्स संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील लोकांना या ठिकाणी उपलब्ध असेल. त्यांनी कधी कॉन्टॅक्ट करावा, त्या कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल. आणि या ॲम्ब्युलन्समधून या ठिकाणी शासकीय ॲम्ब्युलन्स जी आहे, शासकीय ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसताना ही ॲम्ब्युलन्स लोकांनी वापरावी अशी मी सर्व लोकांना या ठिकाणी विनंती करतो. आणि या ॲम्ब्युलन्समधील ज्या पक्षामार्फत ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हरचा खर्च केला जाईल, परंतु जे पेशंट या ठिकाणी नेणार आहेत तिथल्या पदाधिकाऱ्याची किंवा तिथल्या प्रमुख कार्यकर्त्याची जबाबदारी अशी राहील की त्याचा जो इंधन खर्च आहे, हा इंधन खर्च प्रत्येकाने दिला पाहिजे. या ठिकाणी भाडं कुठलंही घेणार नाही, परंतु इंधन खर्च त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि एका दुसरा गरीब कोणतरी असेल तर त्यातला पदाधिकारी जो आहे तो पदाधिकारी स्वतः त्या ठिकाणी जबाबदारी घेईल. आणि त्या ठिकाणी जर त्यांनी पदाधिकारी जबाबदारी घेतली तर त्या पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून ते उपलब्ध करून देण्यात येईल. आणि ही ॲम्ब्युलन्स जी आहे जरी शिवसेना पक्षाची असली तरी दोडामार्ग तालुक्यातील सर्व लोकांसाठी उपलब्ध, कोणीही कॉन्टॅक्ट करावा, सर्व लोकांसाठी उपलब्ध आहे. आणि ग्रामीण भागातील जे लोक आहेत त्यांचा अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्स असल्यामुळे गैरसोय होती, ही गैरसोय दूर करण्यासाठी माननीय दीपक भाईंनी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि ही संपूर्ण ऑक्सिजन सकट ॲम्ब्युलन्स आहे. तर त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी माझ्या दोडामार्ग तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.